चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। फ्रेंड्स, गणपती बाप्पांसाठी आपण न चुकता मोदक हे करत असतो। तर आपण मोदकाचा आज एक छानसा प्रकार पाहणार आहोत। न उकडता न तळता अगदी झटपट असे हे मोदक तयार होतात आणि अगदी चविष्ट लागतात। चला तर मग पाहूया ह्या मोदकाची रेसिपी। परंतु त्याआधी तुम्ही माझे चॅनल पाहताय परंतु अजून सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। फ्रेंड्स, आपण जे मोदक करणार आहोत त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पहिले पाहूया। मी घेतलेला आहे 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबऱ्याचा किस। त्याचबरोबर मी त्याच वाटीने 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, 1 वाटी दूध घेतलेला आहे। आपल्याला लागणार आहे थोडीशी वेलची पूड आणि 1 मोठा चमचा एवढा साजूक तूप। त्याचबरोबर मी एक सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घेतलेला आहे तो म्हणजे शेंगदाण्याचा कूट। मी शेंगदाणे भाजून ते मिक्सर मध्ये बारीक करून घेतलेत साल काढून। शेंगदाणे भाजताना खूप काळे होईपर्यंत भाजायचे नाहीयेत, मंद आचेवरती व्यवस्थितपणे एकसारखे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते शेंगदाणे मिक्सरला रवाळ असे दळून घ्यायचे आहेत। अर्धी वाटी एवढा हा शेंगदाण्याचा कूट आहे। मी गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे। ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी घालते साजूक तूप 1 चमचा, त्याचबरोबर मी घालते दूध आणि पाऊण वाटी साखर। चांगलं मिक्स करून घेऊया आणि साखर विरघळून देऊया। साखर बऱ्यापैकी विरघळली आहे, मी गॅस लो ठेवलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मिल्क पावडर। 1 वाटी मिल्क पावडर आपण घेतलेली आहे ती, आणि आपण सारखी हे मिक्स करून घेऊया। गुठळ्या होणार नाही अशा पद्धतीने आपण मिक्स करायचं आहे। गॅस आता स्लोच ठेवायचा आहे। आता मिल्क पावडर छान मिक्स झालेली आहे, हे बघा आपण जरा सुद्धा गुठळ्या ठेवलेल्या नाहीयेत, व्यवस्थित मिक्स केलेली आहे। आता मी ह्याच्यामध्ये घालते अर्धा चमचा वेलची पूड आणि 1 वाटी आपण जे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे बारीक तो घालूया। पुन्हा आपण मिक्स करून घेऊया। शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे ह्या मोदकाला खूप छान फ्लेवर येतो। तुम्ही हा मोदक नक्की या वेळेला ट्राय करा। आता शेंगदाण्याचा कूट सुद्धा व्यवस्थित आपण मिक्स केलेला आहे। आता सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत खोबऱ्याचा किस। 2 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आपण। चांगलं आता हे मिक्स करून घेऊया। आता आपण हे गोळा होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे। शेंगदाणे, खोबरं आणि मिल्क पावडरचा खूप छान फ्लेवर येतो या मोदकाला। अगदी बाजारातून माव्याचे मोदक आणण्यापेक्षा हे घरच्या घरी सुंदर मोदक तयार होतात। छान गोळा होईपर्यंत आता आपण हे परतून घेऊया स्लो गॅसवरती। शक्यतो नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा आहे, म्हणजे छान न चिकटता मोदकचं बॅटर तयार होते। फ्रेंड्स, आपण तळणीचे मोदक हे नेहमी करत असतो। पहिल्या दिवशी उकडीचे मोदक आपले होतातच, तर कधीतरी मध्येच करण्यासाठी अगदी छान असे हे मोदक आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा। तसेच आपण गौऱ्यांना 5 पक्वान्न बनवतो, म्हणजे 5 गोड पदार्थ बनवतो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बॅटर करून त्याचे लाडू सुद्धा करू शकता। अगदी छान लागतात, चविष्ट लागतात। शेंगदाण्यामुळे खूप छान चव येते ह्याला। हे बघा छान घट्ट असं होत आलेलं आहे हे बॅटर। अजून आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे। अगदी झटपट होते। सतत अशा पद्धतीने आपल्याला फिरवत राहायचं आहे, म्हणजे ते लागणार नाही, आणि गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे। हे पहा छान घट्ट असा गोळा तयार झालेला आहे। अगदी ड्राय बॅटर आपलं तयार झालेलं आहे। आता मी गॅस बंद करणार आहे। त्यापूर्वी मी ह्याच्यामध्ये थोडासा रंग घालणार आहे अर्ध्या बॅटरमध्ये, म्हणून मी 2 भाग करून घेते आणि अर्धा भाग काढून घेते। आणि ह्या अर्ध्या भागामध्ये मी माझ्याकडे असणारा एक छानसा रंग घालणार आहे। तुम्ही कोणताही रंग घालू शकता, किंवा कलर नसेल घालायचा तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता। माझ्याकडे हा स्काय ब्लू कलरचा फूड कलर आहे, तो मी वापरलेला आहे। थोडेसे मोदक अट्रॅक्टिव्ह दिसावे म्हणून मी हा रंग वापरलेला आहे। सारखा एकसारखा करून घेते आता मी हा रंग। हे बघा आपलं 2 कलरचं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे।
आता आपण हे थोडंसं गार होऊन देऊया 1-10 मिनिटं आणि त्यानंतर आपण ह्याचे साच्यामध्ये मोदक करणार आहोत। मी इकडे ब्ल्यू कलर घेतलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही पिंक कलर सुद्धा वापरू शकता, रेड कलर वापरू शकता, येलो कलर वापरू शकता। त्याचप्रमाणे तुम्ही रेड कलर वापरून त्याच्यामध्ये थोडंसं रोज एसेन्स घालून आणि रोज पेटल्स घालून छानसे मोदक करू शकता, तसेही सुद्धा हे खूप सुंदर लागतात। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. हे बघा, आता आपले दोन्ही बॅटर थंड झालेलं आहे चांगलं। आता आपण ह्याचे मोदक करणार आहोत। माझ्याकडे मोदकासाठी हा एक साचा आहे, तुम्ही कोणत्याही आकाराचा साचा वापरू शकता। आता मी ह्याला थोडंसं तूप लावून घेते। व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक छान लगेच निघतात, व्यवस्थितपणे चिटकत नाही साच्याला। आता तूप लावल्यानंतर आपण असं थोडंसं बॅटर घेणार आहोत, एक असा गोळा करून घ्यायचा आहे अंदाजाने आणि तो ह्या साच्यामध्ये व्यवस्थित बसवायचा आहे। हे बघा, अशा पद्धतीने। त्यानंतर आपण हा साचा बंद करूया आणि त्याचं एक्स्ट्राचं जे बाहेर बॅटर येतं हे व्यवस्थितपणे काढून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित तो प्रेस करायचा आहे, म्हणजे छान मोदकाचा आकार येतो। आता आपण उघडूया। हे बघा, अगदी सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे। हा बघा, किती सुंदर दिसतोय बघा। हे थोडेसे काठ आहेत ते व्यवस्थित प्रेस करायचे आहेत। हे बघा, अगदी छान असा आपला मोदक तयार झालेला आहे। आता आपण दुसऱ्या रंगाचा भरूया, तोही त्याच पद्धतीने फिल करायचा आहे। अगदी फ्रीज मध्ये ठेवले तर आपले 5-6 दिवस सुद्धा हे मोदक छान टिकतात। हे बघा, आता हा सुद्धा ओपन करूया। व्यवस्थित प्रेस करून मी भरलेला आहे। हा बघा, अतिशय सुंदर कलर दिसतो, काहीतरी वेगळा वाटतो, म्हणून मी हा ब्ल्यू कलर घेतलाय, किंवा व्हाईट रंगाचे सुद्धा सुंदर दिसतात, तुम्ही पाहू शकता। आता ह्याच पद्धतीने मी सर्व मोदक करून घेते। हे बघा, माझे बरेचसे मोदक झालेले आहेत आणि उरलेले सुद्धा मी करणार आहे। मी तुम्हाला दोन्ही कलरचा मिक्स एक मोदक करून दाखवते। मी दोन्ही रंगाचे 2 छोटे गोळे करून घेणार आहे। हे बघा, अशा पद्धतीने, आणि ते एकत्र करणार आहे। आता आपण हे साच्यामध्ये भरूया। हे बघा, अशा पद्धतीने सारखं प्रेस करून घेऊया। हे बघा, 2 कलरचा मोदक सुद्धा अतिशय सुंदर दिसतो, तुम्ही पाहू शकता। हा बघा, आता मी ह्याच पद्धतीने सर्व मोदक करून घेते। हे बघा, आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 25-30 मोदक तयार होतात। तर फ्रेंड्स, चविष्ट असे मोदक बाप्पांसाठी तयार झालेले आहेत। हे पहा, अगदी सुंदर आणि कलरफुल दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता। आता आपण हे बाप्पांच्या समोरच ठेवूया। गणपती बाप्पा मोरया। तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा। तसेच आजची रेसिपी मोदकाची तुम्हाला आवडली तर नक्की मला कमेंट्स करून कळवा। तसेच तुम्ही माझं चॅनल पाहताय परंतु अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। यावर्षी मी दाखवलेले हे छानसे मोदक नक्की तुम्ही बाप्पांसाठी करा आणि बाप्पांना खुश करा। तुम्हाला येणाऱ्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।